नमस्कार मंडली. हाय करा, हाय पाठवा, हाय. हाय पाठवा, हाय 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 हाय. प्रतीक तुझा मोबाईल दी. दुसऱ्या झाला ह्या पद 5% आला नको. लग्न योजना मग नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? माझा एक दुसरा यूट्यूब चॅनल असा मी थोडा मार्कर, तर तिकडे नक्की जाय आणि बघा. ब्लॉग असतात आपले कोकणात. सध्या जत्रा चालू आहे ना, जत्रेचे व्हिडिओ असतले. आवडले तर नक्की लाईक करा. हो, तुमका मेसेज करू मेळटा काय बघा जरा. टॉप चाट 35 जण लाईव्ह होईले. बापरे, बरोबर 6:30 वाजता येतो व्हिडिओ. मी थोडा मार्कर यूट्यूब चॅनलवरती नक्की बघा जाऊन. पहिले मेसेज पाठवा, हाय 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 करून. अरे भरपूर लाईव्ह. थँक्यू 43% ऑनलाईन. जत्रा दाखवू का लाईव्ह? हे सकाळी 9 वाजल्यापासून रे कार्यक्रम तो. संध्याकाळचे कोंबडे कापते वाटतं. अरे मग तर सकाळचं काय असतं? अरे बाबा, सकाळी जाय खाल्या मग बांधले या पैसे तुका संध्याकाळी बघा. याद दो ना काय काय ता. चला मित्रांनो, संध्याकाळी व्हिडिओ बघा 6:30 वाजता. मी दोडा मार्कर यूट्यूब चॅनलवरती असं कधीतरी अजूनमधून लाईव्हवर येतो. मी तुम्हाला सांगतो नोटिफिकेशन. बाय बाय.